फोंडा फ्लायओव्हर हा नागरिकांसाठी विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी सकाळ संध्याकाळ वॉक्ससाठी वापरला जातो. मात्र काही समाजकंटकांकडून इथे मद्यपान केले जात असून दारूच्या बाटल्या फोडल्या जात आहेत. यामुळे चालणाऱ्या नागरिकांना दुखापतीचा गंभीर धोका निर्माण झालाय. हा मुद्दा माध्यमातून मांडूनही अद्याप पोलिसांची नियमित गस्त सुरू न झाल्यानं पोलीस कारवाईच्या अभावावर नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.